सर्वप्रथम भावांनो, आपल्या व्हिडिओला खूप लेट झाला आहे। जवळपास 15-20 दिवस आपण चॅनलवर व्हिडिओ टाकला नाही, त्यासाठी सॉरी। तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, आज मी तुम्हाला हे टॉप 15 ओव्हरले बॅकग्राऊंड देणार आहे। बॅकग्राऊंड म्हणजे ते तुम्ही कोणत्याही बॅकग्राऊंडवर म्हणजे बॅनरवर अप्लाय करू शकता ओव्हरले करून। आणि जर हे बॅनरवर तुम्ही अप्लाय केले तर एकदम राड आणि एकदम नादखुळा बॅनर दिसतात। आणि हे बॅनर कसे दिसतात हे तुम्हाला अप्लाय केल्यानंतर कळेलच। आणि यासोबत मी आज एक नेम PNG बनवलेली आहे। तुम्ही बघू शकता एक कडक प्रकारे नेम PNG झालेली आहे। ही मी पिक्सल लॅब ॲप्लिकेशनमध्ये बनवली आहे। तर तुम्ही बघू शकता रितेश पाटीलच्या रीवरती जे जिरावटोप आहे त्याच्या मात्र्यावरती त्याचा जो झेंडा असतो तो आहे। आणि पाटीलच्या टीवरती वेलांटीवरती जे एक टोप असते म्हणजे जो शेतकरी जो घालतो ते म्हणजे त्याचा जो फेटा असतो तो फेटा मी इथे टाकलेला आहे। तर या प्रकारचे PNG पिक्सल लॅबमध्ये तुम्हाला बनवायला शिकायचे असेल आणि हे वर्ष जे जिरा टोप झेंडा आणि हे जो फेटा आहे जे PNG आणि जो खालचा फॉन्ट आहे तो फॉन्ट तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा। मी पुढचा व्हिडिओ या नाव कसं बनवायचं यावरती करेल। तर आज आपण हे तुम्हाला 5 ओव्हरले बॅकग्राऊंड येणार आहेत। तर चला आता आपण आपले जे टॉप 15 ओव्हरले बॅकग्राऊंड आहेत ते बघूयात। तर भावांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे जे टॉप 15 जे ओव्हरले आहेत ते इथे तुम्हाला दिसतच आहेत। आणि ते वरच्या साईडला तुम्ही बघू शकता इथे जे टॉप 50 ओव्हरले आहेत ते टॉप 50 ओव्हरले म्हणजे 49 आहेत, एक कमी आहे 50च्या आसपास, म्हणजे एकनी काय फरक पडत नाही एवढा। तर हे टॉप 49 ओव्हरले मी तुम्हाला आज देणार आहे। तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा जो ग्रीन प्रकारचा पहिला ओव्हरले आहे। आणि हे ओव्हरले तुम्ही जर तुमच्या बॅनर पूर्ण झाल्यावरती म्हणजे तुमचे जे मॉडेल असतात त्यांच्या चेहऱ्यावरती पूर्ण प्रकारे असे लावले आणि त्यानंतर त्याच्या ब्लेंडिंग मोडमध्ये जाऊन ब्लेंडिंग मोड जर ओव्हरले केला तर जादू झाल्यासारखं तुम्हाला वाटेल नाही। एकदम तुमचं जे बॅनर आहे ते एकदम प्रोफेशनल आणि एकदम भारी वाटेल। आणि जर जास्त तुमच्या जे मॉडेल असतात त्यांच्या चेहऱ्यावर येत असेल तर तुम्ही याची ऑपेसिटी थोडी कमी केली तर एक नंबर खत्री जे तुमचे ओव्हरले असतात ते दिसेल। तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे जे ओव्हरले आहेत ते मी आज तुम्हाला देणार आहे। तर अशा प्रकारचे एकदम खतरनाक ओव्हरले आहे। बघू शकता हा ओव्हरले पण एकदम भारी आहे आणि हा ओव्हरले अप्लाय केल्यानंतर एक नंबर दिसतो। तर अशा प्रकारचे सर्व ओव्हरले मी आज तुम्हाला देणार आहे। तर हे ओव्हरले आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टॉप 13 बर्थडे बॅकग्राऊंड म्हणजे स्मोक बॅकग्राऊंड सिनेमॅटिक बॅकग्राऊंड मिळून टॉप 15 बॅकग्राऊंड देणार आहे। आणि आतापर्यंत मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती बरेच फॉन्ट दिलेले आहेत, तर त्याच्या लिंक मी तुम्हाला सर्व व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल। आणि जर एखादी लिंकला राहिलीच तर तुम्ही ती आपल्या चॅनलवरती जाऊन सर्व व्हिडिओ बघू शकता। मी तुम्हाला आतापर्यंत बरेच मटेरियल पण दिलेले आहे, बरेच फॉन्ट पण दिलेले आहे, श्रीलिपी फॉन्ट। त्याने तुमचे जे बॅनर असतात ते एकदम प्रोफेशनल आणि एकदम भारी होतात। ते फॉन्ट कसे यूज करायचे ते पण मी तुम्हाला सांगितलेले आहे, काही टिप्स आणि ट्रिक्स पण मी तुम्हाला सांगितलेले आहेत। तर त्या फॉलो करून तुम्ही अशा प्रकारचे एकदम कडक जे बॅनर असतात ते बॅनर बनवू शकता। तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे जे ओव्हरले आहेत ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असतील। आणि यामधले काही जे ओव्हरले आहेत ते मी स्वतः बनवलेले आहेत। तर स्वतः मी जे फोटो एडिटर ॲप्लिकेशन असतं त्या फोटो एडिटर ॲप्लिकेशनमध्ये मी काही ओव्हरले बनवलेले आहेत, काही बॅकग्राऊंडचा यूज करूनच मी ओव्हरले बनवले आहेत। तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती हे ओव्हरले मी डाउनलोड केलेले आहेत, पण यातीलच काही ओव्हरले मी तुम्हाला सांगणार आहे कोणते ते मी स्वतः बनवलेले आहेत। आणि शक्यतो ते मागं पण गेले असू शकतात, पण जर दिसले तर मी तुम्हाला सांगतो की हे मी बनवले आहेत म्हणून। तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे काही साधे आणि काही एकदम प्रोफेशनल ओव्हरले आहेत। तर हे बघू शकता हा ओव्हरले पण एकदम कडक आणि नादखुळा आहे। आणि यानंतरचा ओव्हरले पण तुम्ही बघू शकता एकदम भारी ओव्हरले अशा प्रकारचा दिसत आहे। तर जवळपास सारखेच आहेत, फक्त त्यातील कलर जे आहेत कलर सेम थोडे वेगळे आहेत। अशा प्रकारचे जे ओव्हरले आहेत ते तुम्ही इथे बघू शकता। आणि हे ओव्हरले तुम्हाला इथे सर्व डाउनलोड करता येतील। तुम्हाला फक्त डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे, त्या लिंकवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला आतापर्यंत व्हिडिओमध्ये पासवर्ड मिळाला असेल तो टाकायचा आहे आणि ते ओव्हरले तुम्हाला एक्सट्रॅक्ट करून घ्यायचे। तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय।